आमदार नितेश राणेंवर तुमचा एवढा राग का हो? नेमकं काय कारण? माझा विरोध त्यांचा वैचारिक आहे. आता नितेश राणे त्यांची जी बेताल वक्तव्य आहेत ती बघता मला वाटतं की त्यांचा कुठेतरी डोक्यावर परिणाम झालेला असं मला दिसतंय, असं मला वाटतं. तर मानसिक स्थिती जरा आपण तपासली पाहिजे त्यांची. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात याचा सलोखा बिघडण्याचं कुठेतरी कारण निर्माण होतंय. कसं आहे, ते जननायक स्वतः म्हणून घेत आहेत. स्वतः म्हणून कोण जननायक होत नसतो. लोक म्हणायला पाहिजे की एकमेकांची डोकी फोडा किंवा एकमेकाला तुम्ही मारामारी करा असा कुठलाही धर्म सांगत नाही. संदेश पारकर यांना तुम्ही स्वतःचं आव्हान समजता? नाही, बिलकुल नाही. कसलं आव्हान काय समजलं पाहिजे? नितेश राणे आले काय, संदेश पारकर आले काय? म्हणजे संदेश पारकरनं मत तुम्ही टाकलं तरी ते कमळाला मत जाणार. त्याच्यावरनं उद्या संदेश पारकर बीजेपी मध्ये जाणार नाही, येऊन देणार ते.